आज बनवूया मालवणी गोळ्यांची आमटी। ही प्रत्येक प्रांतात प्रत्येक भागात पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते। मालवणी थोडी वेगळी बनवली जाते। मालवणी म्हणजे टिपिकल वाटण मालवणी, ओले खोबरे, अर्धा टोमॅटो, बेडग्या मिरच्या 3-4, ती 2 घेतल्यात आणि एक काश्मीरी मिरची घेतली कलरसाठी, लसूण कांदा एक अख्खा, अर्धा चमचा धने बडीशेप, अर्ध्या सुपारी एवढा चिंच आंबटपणासाठी आणि चवीनुसार मीठ। वाटणातच थोडं मीठ घातलं की वाटणाला चांगली चव येते। चांगलं गरगरीत मऊ वाटण मात्र ह्याला लागतं। मिक्सरवर छान असं गरगरीत फिरवून घ्या। पूर्वी रेसिपी मालवणी घरांमध्ये ना रेग्युलर बनवली जायची। आत्ता थोडी ती बनवायची कमी अशी दुर्मिळ होत चालली आहे असं मला वाटतं, पण काही माहीत नाही। जुनी लोक ज्या घरात आहेत त्या घरात नक्कीच बनवायचं। ह्याच्यामध्ये गोळे बनवावे लागतात बेसनचे, आणि ते गोळे आहेत ना, त्या लोकांची कंप्लेंट अशी आहे की त्या रश्श्यामध्ये सोडल्यावर फुटतात। तर त्याच फुटू नये म्हणून काय करायचं ते आपण बघतो। बेसन घेतलंय साधारण अर्धी वाटी, कांदा बारीक चिरून अर्धा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची एक छोटी बारीक चिरून घेतली आहे, धने जिरे अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि आलं लसूण पेस्ट हे सगळं, आणि चवीनुसार मीठ घातलंय। तेल घालायचं 1 चमचा। तेल घातल्याने काय होतं, घट्टपीठ मळलं जातं आणि गोळे छान होतात आणि गोळे फुटत नाही, आणि गोळ्यामध्ये छान असा रस्सा आतमध्ये मुरतो रश्श्यात सोडल्यानंतर। आता हे पीठ आहे ना, हे बनवण्याचीच कला एक अप्रतिम आहे। त्याच्यातच ते गोळे फुटतात की नाही फुटतात हे ठरतं। तेल घातलं, त्याच्यानंतर अगदी अर्धा चमचा त्याच्यात पाणी घालून ते पीठ मळायचं। मीठ घातल्यानंतर कांद्याला थोडं त्याचं स्वतःचं पाणी सुटतं, म्हणून त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा पाणी घालून ते मळत राहायचं आहे। आणि मळल्यानंतर आहे ना, जसं मळत जाल तसं ते पीठ छान असं वळत जातं, आणि घट्टच ठेवायचं आहे। म्हणजे नॉर्मली तेल हाताला लावून त्याचे गोळे झाले पाहिजे। सैलसर झाले तरी हाताला तेल लावून गोळे होतात, म्हणजे असं सैल झालं म्हणून घाबरायची गरज नाही। मी थोडं बेसन शिल्लक ठेवलंय टाकायला, पातळ झालं तर मग आयत्या वेळी काय करायचं, म्हणून 1 चमचा शिल्लक ठेवलं। ते आता मी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये। साधारण मला एक 10-12 गोळे तरी हवे आहेत, म्हणजे प्रत्येकाला 4-5 गोळे तरी मस्तपैकी चपाती भाकरीबरोबर किंवा नुसत्या मऊ भाताबरोबर पण अप्रतिम लागते ही गोळ्यांची आमटी। आता परत बेसन ॲड करून मी छान, मीठ ऑलरेडी त्याच्यात मी चवीप्रमाणे घातलं आहे, गोळे करून घेतले। ते गोळे तिखट कमी, भजी बनवतो ना आपण बेसनची, सेम तेच तसंच करायचं। ओवा पण चालतो ह्याच्यात, पाव चमचा घातला तर, मी विसरली घालायला, पण चालेल हरकत नाही। आणि आपले बघा परफेक्ट घट्ट पीठ मळून झालं आहे। तेलाचा हात लावून ते सगळं ताटाला लागलेलं एकजीव करून घ्या, एकत्र करून घ्या, आणि छोटे छोटे सुपारी एवढे गोळे आपण अगोदरच करून ठेवणार आहोत, आणि नंतर सार फोडणीला घालणार आहोत। आता ते फुटू नये म्हणून अजून काय करायचं आहे ते आपण पुढे बघूया। पहिले आपण गोळे करून घेऊया। कढईत तेल घेतले 2 टेबलस्पून, ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं। राई जिरं, तेल कडकडीत तापलं की हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला एक अर्धा कांदा आपण गोळे बनवताना बेसनचे त्याच्यात वापरले, आणि अर्धा आपण फोडणीत वापरतो। चांगला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा। खरपूस गुलाबी रंगावरती परतला की आपलं जे वाटण आहे वाटलेलं ते त्याच्यामध्ये ॲड करायचं। मिक्सर धुवून गरम पाणी एकीकडे ठेवायचं, ते गरम पाणी मिक्सर धुवून त्याच्यात गरम पाणीच ॲड करायचं आहे रश्श्यामध्ये, म्हणजे तो बेचव होत नाही, चव चांगली होते आणि लवकर उकळतो, वेळही वाचतो। म्हणजे दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करा। कोणत्याही जेवणात आहे ना, तुम्ही गरम पाणी आयत्या वेळी जर ॲड करायचं असेल तर गरम पाणीच ॲड करा, म्हणजे त्याचं जी उष्णता आहे ना ती मेंटेन राहते, आणि पदार्थाची चव तशीच्या तशी राहते। कोथिंबीर फोडणीत थोडीशी घातल्यावर खमंग एक कोथिंबीरीचा सुवास येतो, आणि वाटण त्याच्यानंतर गरम पाणी घालून किती घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे तुम्ही त्याचं करून घ्या, आपली रस्सा करून घ्या।
काही जण फोडणीत अर्धा चमचा बेसन पण घालतात ह्या रश्श्यात. मी घालत नाही, काही गरज नाही थिकनेस, त्या बेसनने थिकनेस आणायची. ऑलरेडी खोबऱ्याने छान असा त्याला थिकनेस येतो. आणि मस्त त्याला उकळी काढून घ्या. अर्ध्या सुपारी एवढा गूळ टाकला आहे. गुळाने आहे ना चव अप्रतिम आंबट, किंचितशी गोडूस लागते. खूप गोड होत नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना वाटतं अरे गुळ का टाकता, गुळ टाकल्यावर गोड होतं, तर नाही. तिखटामध्ये ना, व्हेज तिखटामध्ये जर असं नावाला गोड टाकलं ना की चव अप्रतिम लागते. आता चांगलं उकळल्यानंतर बघा मी गोळे सोडलेत त्याच्यात हळूहळू. बऱ्याच जणांची कंप्लेंट आहे की गोळे रश्श्यात टाकल्यानंतर फुटतात. पण आता उकळता जेव्हा रस्सा असतो ना, कडकडीत चांगला उकळता, आणि तेव्हा जर तुम्ही ते रश्श्यात सोडले ना तर अजिबात गोळा फुटत नाही. बघा मी सोडले आहेत, आणि सोडल्यानंतर आहे ना 2 ते 3 मिनटं थांबायचं. चांगले ते रटरटून उकळून त्या साराबरोबर रश्श्याबरोबर ॲडजस्ट झाले पाहिजेत की मग डाऊल घालाने ते चांगले हलवून घ्या. आणि झाकण ठेवून परत त्याला 3 ते 4 मिनटं मिडियम टू हाय गॅसवर चांगलं उकळवायचं आहे. उकळल्यानंतर ते असे वर येतात. वर आले म्हणजे ते आतपर्यंत त्याचा रस्सा गेला आहे आणि ते चांगल्या प्रकारे शिजलेत असं आपण समजू शकतो, ओळखू शकतो. आणि आपला मग रस्सा तो तयार होतो. आता याच्यात आवडीनुसार मीठ घाला, गार्निशिंगवरून कोथिंबीर घाला. मऊ भाताबरोबर हा रस्सा अप्रतिम लागतो. तोंडी लावायला वेगळी भाजी याच्याबरोबर बनवावी लागत नाही. तयार आहे मालवणी गोळ्यांची आमटी.